पाहतोय त्याचा देखील कौतुक करण्यात आलं होतं. पहिला बॉल अमायचा यावेळेला फटकातील हा पाचवा चेंडू घेत असताना पुन्हा एकदा अमय यावेळेला सुद्धा बेगीर हा देखील डोळा होतोय. यावेळेला बॉलला यावेळेला पॉईंट दिली होती. पहिला बॉल अमायचा लागेल. यावेळेला बॅटिंग आहे विकेटच्या अगदी लागेल. यावेळेला फटका आल्या खेळण्यात एक जाणार असलं होतं आणि ते चांगलं आहे तिथे कधी होती यावेळेला पुन्हा यावेळेला सज्ज आहे गोलंदाज पाहिलं अशीच गर्दी आहे. अजूनही चांगला बॉल आहे. अपील झाली आहे यशाच्या समोर चांगला चेंडू आहे.